काका पुणे महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालयामार्फत सर्व रहिवाशांना विनंती करण्यात येते की खडकवासला धरणातून रेल्वे वाढले पाणी वाढायला लागलं सर्व सुरू असून बाधित कुटुंबांकरिता पुणे महानगरपालिकेकडून बॅडमिंटन हॉल येथे तात्पुरती रहिवासी सोय करण्यात तुम्ही काय आली बाहेर आहे. चालले का तरी ज्या कुठल्या कुटुंबांना स्थलांतर व्हायचे असेल त्यांनी त्वरित मदत कक्षाशी संपर्क साधावा ही नम्र विनंती. पुणे महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालयामार्फत